मित्रांनो आता होय ओशी तयारी चालली आहे कारण आज हा गौर म्हणजेच गौरी पूजन. तर आता आई ओशी तयारी करता आणि त्याचबरोबर जेवण काय काय झालं बघा. ही बघा आजी मध्ये मध्येच येता. ही भाजी कसली आहे? फ्लॉवर बटाटी आणि त्या काय काळ्या वाटाणे सांबार. त्या काळ्या वाटाणे सांबार आणि ह्यो आमचो काळो. हे खैसून येलं बाबा. काय लावलं तोंडात? कुठची? ही बघा शिमला मिरची आणि इकडे कॅचे कापा करूच येतोय ना. मीठ वगैरे हळद लावून ठेवलेली असा. तू कुठे गेला होता? कुठे गेला होता? कशाला? चल येतो फिरायला तिकडे आशा त्याच्या तिकडेच. तिकडून परत घरी येणार. हां हां जा चल. नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत आणि त्याचबरोबर आम्ही कोकणकर ऑफिशियल या चॅनलवर तुमचा परत एकदा मनपूर्वक गणपती बाप्पा सोबत स्वागत असा. सो मित्रांनो आज हा गणपती फोन येलो. हॅलो दिलंय 5 मिनिटात दिलंय. हा इलंय. तर मित्रांनो आज हा गौरी पूजन आणि आता इलो सुमितचा फोन कारण वर्गातले मित्रमैत्रिणी आहेत ते इलेत. तर आता इले सुमितकडे. तर त्यांका जाण्यासाठी आता चाललोय मी सुमितकडे आणि त्याचबरोबर आज सुमितकडे पूजा पण असा आणि जसं सांगितलं की गौरी पूजन असा. तर आता आईची वशाची तयारी चालू आहे आणि आता आपणा का नाही म्हटलं तरी 2-3 कामं असत. कामं म्हणजे काय काय येतो आणि आपणा गौरी पूजनात ते जायचं असं आपल्या मूळ घरात. आणि त्यानंतर मग जमल्यास तिवरा आणि डांबरा म्हणजे आत्ता जे आपल्याकडे येले आहेत त्यांच्याकडे आम्ही जाणार असावं सुमित आणि मी. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर का आमच्या आम्ही कोकणकर ऑफिशियल या मालवणी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नकोच. काय चाललं गय जातो ग हे का हे का हां हो चल दादा घराडे. हां मित्रांनो हे आमचे नवीन बुवा शेमस्कर. काय होत आहे का बरं तू डॉक्टर काय आज सुट्टी. आता आपण गणपतीच्या पाया पडून घेऊया. काय ना निस्ता भेटला काय कधी निस्ता भांडत असतो सारख्या. काय गो सुब्रा खालो गोबरा. काय करतास? काय करतोय काय? तोंड काय बघतोय? बापाच्या पाया पड ना. म्हणजे पिशवी सांभाळू की एक जण. हा मित्रांनो आता गेलाय घराकडे. मी याकडे काय झालं जेवण? मगाची भाजी शिजली वाटतं. होय ती बघा उतरून ठेवलेली आहे. मित्रांनो बघा आज गौरी पूजन आणि का आज वेळ गावलो योग. इतके दिवस काय होतस रे? काय होत मगाशी सुमितकडे गेलेला आणि आता पूजा म्हणजे पूजा चालू होती तेव्हाच गेला होता आम्ही. आणि त्याचबरोबर आता बघा यांका सोडून चाललंय परत सुमितच्या घराकडे
ते ऐकतच नाही, म्हणतात चल म्हणतात सोडूकच चल. आणि आता सागरदा येईल घराकडे. तर जाऊया तर आता सुमितच्या घराकडे ते पूजेच्या पाया पडाया, त्यानंतर परत जाऊया आपल्या गौरीपूजन असा म्हणजे आपल्या मूळ घरात खालच्या ते जाऊया. आणि नंतर मग संध्याकाळी परत ह्यांच्या घराकडे जाऊचा. बघूया म्हणजे नक्की तर नाही अजून जाऊचा, वेळ मिळालो तर जाणार, नाही तर काय सांगता येत नाही. चला तर मित्रांनो आता सगळीजणं गेली घराकडे. अक्षय गाडी घेऊन गेलेलो, त्याचबरोबर त्याची बहीण आत्ते बहीणची यामिनी आता आपण त्याच्यामुळेच गेला. आता अक्षय त्यांच्याकडे जाणार, तिथून घराकडे जाणार. आणि ती दोघं होती त्यांना गाडीत बसून गेला. गेल्या गेल्या सीटर गावली, म्हणजे आमच्यात नशीब चांगलं, जास्त वेळ थांबायला लागला नाही आमका. तर आता परत चाललो पूजेकडे, पाया पडाया, महाप्रसाद घेऊया, त्यानंतर लवकरच घराकडे जाऊया. मित्रांनो आता येईल घराकडे आणि मग अशी ते गेलंय पूजेच्या पाया पडलाय. आणि तसंच मग येईल घराकडे महाप्रसाद घेणार होतंय, पण वेळ लागणार होतं ते, म्हणून म्हटलं घराकडे व्हिडिओ करूचा. म्हणजे आता वडे आहेत ना, वड्याचं काम चालू आहे. वडे झाले की नंतर बाप्पा वडे दाखवून आरती करून आपण खाली जाऊचं, म्हणजे आपल्या मूळ घरात आमच्या नाही तर आमच्या. तर त्या ठिकाणी गौरीचं पूजन गौरीचं असतं आमची, मग ते जाऊचं असा. म्हटलं थंय वेळ होतो जेव बसलं इथं, नंतर संध्याकाळी जाऊन महाप्रसाद घेऊ पडो. आता आपण चाललो खाली. हे बघा ही केळ्याची भजी केलेली आहे, आणि ही मिरची कोणती आहे जी आपण सुकवतो उन्हाळ्यात पावसाळ्यात खावासाठी, ती मिरची मीठ लावून सुकवलेली. ती आईन तळल्या ना, बघूया आता कशी लागतात. पहिल्यांदा तळलं नाही, हे पहिल्यांदा तळलेली आहे, म्हणजे सुकी मिरची पहिल्यांदा तळला आम्ही पिठात घालून. त्याचबरोबर इकडे शिमला मिरची, भोपळी, भात, काय वाटत सांबारा. फक्त गोळे करून ठेव. गोळे करून ठेव. बसले ना आता. मित्रांनो आता हे अजिवाडी काढता आणि आपण करूया आता आरती. येऊन द्या आवाज. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान. मित्रांनो आता चाललो आरती वगैरे केला घराकडे, वाडी वगैरे दाखवला आणि आता चाललो आम्ही गौरीच्या पूजनाक. आते चल चला काका होत. हा तर आता आपण जाऊयाच. आरती वगैरे असतात, मग ते आरती वगैरे म्हणजे आपण थांबाक मिळणार नाही, कारण आपण परत पुढे जाऊचा तिवऱ्या डांबरे जाऊचा असा. तर जाणारच आहे, वाडी ठेवणार
पाया पडणार आणि अर्ध्या आरतीत थांबायचं आणि नंतर मग परत सुमितकडे जाऊचा, घराकडे जेवणार जरा, परत थंय थोडं महाप्रसाद घेऊ बोलो, नंतर जाणारच. चला तर जाऊया आता. मित्रांनो, ह्या माझा मुंबईची मोठी बहीण, नाव अक्षू बागवे आणि ना. हां, पहिल्यांदा चष्मा होता, आज चष्मा गेलो रोज रोज लावताना गेलो ना आता. बाकी ताईनी बरी आहेत ना? आता जाणार कधी? सुट्टी किती? आता उद्या जा. ताबडतोब चालला, 2 दिवस आले. काय रे, जेवलं? जेवलं का? हो वागवे. हे बघा, इले एक फोटोग्राफर चालू झाले. काय करतो? फोटो करते का व्हिडिओ?
बेटा जाम थे कोण दिवा पब्लिक जाम मित्रांनो आता आरती वगैरे झालेली असा आणि सुमितला सांगितलं आपण 3 वाजता निघाया म्हणून जाऊ तिकडे. तर आता वाजलेत बरोबर 2:50 म्हणजे 3 वाजता 10 मिनिटात रोवली आहेत. 10 मिनिटात तुम्ही चेहऱ्याकडे पोचायला काय सांगता येत नाही. 3:15 तरी पोचव खया कारण परत आमका परत मागे यायचा कारण 5 वाजता किंवा 5:30 वाजता भजनांका जाऊचा. तर मी जर लवकर जावं तर लावशी लवकर येतं लाव. आणि आता बारीक बारीक पाऊस पण चालू झालो हा बाप्पा करू आणि पाऊस जरा थांबा दे म्हणजे काय आमका जाऊ गाडीवर बरा पडा. गाडीवरनं जाताना पाऊस येलो तर शक्य होत नाही जाणं आणि जरी कोट जरी घातलास तर कोटान भिजा होता शेवटी. तर आता जाऊया आता परत जेवचा पण असा आता घराकडे जेवीन काय सांगता येत नाही कारण सुमितकडे परत महाप्रसाद घेऊचा लागतो ना ते जाऊन तो का असं सोडणारच नाही. चला तर जाऊया आता. मित्रांनो गेलेलं आहे सुमितकडे म्हणजे तिकडे जायचं होतं आमका ते जावसाठी गेलेलं आहे पण सुमित अचानक गेलो कामानिमित्त कणकवली तर ते का आता योग वेळ लागणार असा आणि त्यामुळे आता आम्ही जाऊचा कॅन्सल केला होता तिकडे कारण संध्याकाळी आता किती वाजतील परत मागे वक्त सांगता येत नाही आणि 5 वाजता जाऊचा भजनांका त्यामुळे भजनांका जाऊ वेळ होईल यासाठी मग आता जाऊचा कॅन्सल केला. उद्या सकाळी जाणार असावं आणि उद्या असा अनंत चतुर्थी तर उद्या आपण पूर्ण दिवसभराचा ब्लॉग घेऊन येते ना असावं. तर चला आजचा व्हिडिओ आपण होत थांबा आणि व्हिडिओ तुमका आजचा आवडलं तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि जर का आमच्या चॅनल तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. परत आपण बाप्पासोबत गणपती बाप्पासोबत पुढच्या व्हिडिओत भेटाया म्हणजेच उद्या. तर मित्रांनो आत्ता आपण जो व्हिडिओ संपवला होता पण तो आता आम्ही इला भजनाक वाडीतच पण तुमका आता आमच्या वाडीतली एक आगळेवेगळी आणि अति सुंदर अशी अप्रतिम अशी सजावट दाखवते आता तुमका म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या बैठकीत गणपती बाप्पा असत आणि त्याचबरोबर पुढे काय आता तुम्हीच बघा. तर आता जाऊया आता थंय आपण ते आता भजन असा पण त्याआधी तुमका थेली सजावट दाखवतंय. मित्रांनो आता आपण येलो त्या ठिकाणी आणि ही बघा ही ती आगळेवेगळी आणि अप्रतिम अशी सजावट श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या बैठकीत गणपती बाप्पा आणि त्याचबरोबर जसा वडाचा झाड होता त्याचप्रमाणे वडाचा झाड दाखवलेला असा. ह्या पूर्ण लगद झाला म्हणते पूर्ण कागदी आणि ह्या पण ना हा एकूण किती दिवस लागले आपणाक? 15 दिवस लागले. जरी 15 दिवस लागले तरी पण सगळा अगदी अप्रतिम असा केलेला असा म्हणजे बोलण्याच्या सारखे शब्दच नाही. आणि आमच्या वाडीत ह्या एकच सजावट अशी आहे की सगळ्यांपेक्षा आगळेवेगळे आणि अप्रतिम असा